जय शिवराय भावांनो, आज मी तुम्हाला लोगो मॉक ॲप फ्री मध्ये देणार आहे। यासाठी तुम्हाला पिक्सल ॲप ओपन करायचं आहे, तुम्हाला ॲड करायचं आहे। ते तुम्ही पिक्सल ॲप मध्ये नाव टाकून ॲड करू शकता। नाव टाकून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनावरचा कोणताही एक फॉन्ट निवडून तो ॲड करायचा आहे। तुम्हाला जसं पाहिजे तसे ऍडजस्ट करून घ्यायचं आहे। ऍडजस्ट झाल्यानंतर त्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करून तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं आहे। तर गुगल मध्ये जाऊन फोटो पे वेबसाईट ओपन करायची आहे। वेबसाईट ओपन झाल्यानंतर डाव्या साईडच्या कोपऱ्यामध्ये फाईल ऑप्शन मध्ये जाऊन ओपन वर क्लिक करून फाइल्स मध्ये जाऊन तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये एक फाईल देईन, ती इथे पीएनजी फाईल ओपन करून घ्यायची आहे। ओपन झाल्यानंतर वरी असलेल्या लेयरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। स्मार्ट ऑब्जेक्ट मध्ये जाऊन ओपन वर क्लिक करायचं आहे। ओपन झाल्यानंतर तुम्हाला फाइल्स मध्ये जाऊन ओपन अँड प्लेस वर क्लिक करून तुम्हाला जे पिक्सल लॅब मध्ये ऍड केलेलं आहे ते डबल इथं ऍड करायचं आहे। ऍड झाल्यानंतर तुम्हाला ते पूर्णपणे झूम करून व मधोमध घेऊन ऍडजस्ट करून तुमच्या मनाने करायचं आहे। ऍड झाल्यानंतर लेयरच्या ऑप्शनवर क्लिक करून जी अगोदरची फाईल होती त्याला क्लिक करून खालच्या साईडच्या डस्टबिन वर क्लिक करून त्याला डिलीट करायचं आहे। त्यानंतर फाइल्स मध्ये जाऊन सेव्ह स्मार्ट ऑब्जेक्ट वर क्लिक करायचं आहे। स्मार्ट ऑब्जेक्ट मध्ये सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला इथं कोपऱ्यात असलेले 3D ग्लास वर क्लिक करायचं आहे। ते झाल्यानंतर आपला येणारा जो रिझल्ट आहे तो असा असेल। याला सेव्ह करण्यासाठी आपल्याला फाइल्स वर क्लिक करायचं आहे। एक्सपोर्ट ॲज वर क्लिक करून तुमच्या मनावर कोणताही ऑप्शन क्लिक करून सेव्ह करू शकता।